Welcome to Guruvarya. After me learn everything in simple way. Let's start today's session. Guides. हॅलो फ्रेंड्स, आज आपण 11 चॅप्टरचा म्हणजेच ह्युमन बॉडी अँड ऑर्गन सिस्टीमचा एक्सरसाइज पाहणार आहोत. चला तर मग आता आपण आपल्या एक्सरसाइजला सुरुवात करूया. क्वेश्चन नंबर फर्स्ट, फाइंड आउट माय पार्टनर. माझा जोडीदार ओळखा. म्हणजे इथे आपल्याला ग्रुप ए आणि ग्रुप बी मधील मॅच द पेअर्स करायचे आहेत. फर्स्ट, हार्ट बीट्स 72. सेकंड, RBC 70 to 60 lakh per millimeter cube. WBCs 5000 to 6000 per millimeter cube. Blood donation 350 ml. Normal body temperature 75 degree centigrade. Sixth, pH of oxygenated blood 7.4. इथे आपला पहिला प्रश्न संपतो. आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया. दुसरा प्रश्न आहे, कंप्लीट द फॉलोइंग टेबल. खालील तक्ता पूर्ण करा. इथे आपल्याला ऑर्गन सिस्टीम, ऑर्गन आणि फंक्शन्स असे लिहायचे आहे. पहिली ऑर्गन सिस्टीम आहे रेस्पिरेटरी सिस्टीम आणि त्याच्यामधलं फर्स्ट ऑर्गन आहे नोज. त्याचं फंक्शन आहे ट्रॅप डस्ट पार्टिकल्स अँड मायक्रोब्स अँड प्रिव्हेंट देअर एंट्री इन रेस्पिरेटरी सिस्टीम. Second, pharynx acts as the passage for the entry of the air into windpipe. Third, windpipe acts as the passage through which air passes into the lungs. Fourth, lungs, exchange of gases occur in lungs. Second organ system आहे circulatory system. त्यातील first organ आहे heart, the main organ from where circulation of blood to different body parts. Second आहे blood vessels, closed system of vessels which help in circulation of blood. इथे आपला दुसरा प्रश्न संपतो. आता आपण तिसऱ्या प्रश्नाकडे वळूया. तिसरा प्रश्न आहे, draw neat labeled diagrams. व्यवस्थित आणि नावे दिलेले डायग्राम्स काढायचे आहेत. त्यातील फर्स्ट आहे रेस्पिरेटरी सिस्टीम. त्याची डायग्राम तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती पाहायला भेटेल. सेकंड आहे इंटरनल स्ट्रक्चर ऑफ हार्ट. त्याची देखील डायग्राम तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती पाहायला भेटेल. इथे आपला तिसरा प्रश्न संपतो. आता आपण चौथ्या प्रश्नाकडे वळूया. चौथा प्रश्न आहे, एक्सप्लेन विथ रिझन्स. कारणांसह स्पष्ट करा. फर्स्ट क्वेश्चन ए, ह्युमन ब्लड इज रेड इन कलर. मानवी रक्त हे लाल रंगाचं असतं. त्यामागचं कारण आहे, ह्युमन ब्लड इज रेड इन कलर ड्यू टू द प्रेझन्स ऑफ द रेस्पिरेटरी पिगमेंट hemoglobin. Hemoglobin is a pigment which is red in color and thus imparts red color to the blood. मानवी रक्त लाल असण्याचं मुख्य रिझन म्हणजे जे काही रेस्पिरेटरी पिगमेंट हिमोग्लोबिन आहे, त्या हिमोग्लोबिनमुळेच मानवाच्या रक्ताला लाल रंग प्राप्त होत असतो. नेक्स्ट क्वेश्चन बी, अपवर्ड अँड डाउनवर्ड मुवमेंट ऑफ डायफ्रॅगम ऑकर्स कॉन्झिक्युटिव्हली. जे काही डायफ्रॅगम आहे त्याची वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला जे काही मुवमेंट सातत्याने होते ते का बरं होते? आणि याचा आन्सर आहे, डायफ्रॅगम इज अ मस्क्युलर पार्टिशन विच इज प्रेझेंट बिटवीन द thoracic cavity and abdominal cavity. During the process of breathing, the upward and downward movement of diaphragm occurs simultaneously. When we inhale, the ribs rise up while the diaphragm lowers down simultaneously, causing a decrease in pressure on lungs. This results in moving of air into lungs through nose. As the ribs return to their original position, diaphragm rises up, leading to the increase in pressure inside the lungs. This results in moving of the air outside the nose. डायफ्रॅगम हा मस्क्युलर पार्टिशन आहे जो की थोरॅसिक कॅव्हिटी मध्ये आणि ॲब्डोमिनल कॅव्हिटीच्या मध्ये प्रेझेंट असतो. ब्रीदिंगच्या प्रोसेस मध्ये अपवर्ड आणि डाउनवर्ड मुवमेंट करण्यासाठी डायफ्रॅगम सतत हालचाल करत असतो. जेव्हा आपण श्वासोश्वास करतो त्यावेळेस आपले जे काही रिब्स आहेत ते वर उचलले जातात. त्याच वेळी डायफ्रॅगम हा खालच्या दिशेने वाकला जातो. त्यामुळेच जो काही लंग्सवरचा प्रेशर आहे तो कमी होतो आणि हवा नाकाच्या द्वारे आतमध्ये घेतली जाते.
आणि जेव्हा हे रिब्स त्याच्या ओरिजिनल पोझिशनला येतात त्यावेळी हा डायफ्रॅगम उंच होतो, म्हणजे वरच्या साईडला सरकतो. त्यामुळे जे काही प्रेशर त्या लंग्स वरती येतं त्यामुळे लंग्स मधली हवा ही बाहेर टाकली जाते. नेक्स्ट सी, ब्लड डोनेशन इज कन्सिडर्ड टू बी सुपेरियर ऑफ ऑल डोनेशन्स. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान समजलं जातं. आन्सर, ब्लड डोनेशन इज कन्सिडर्ड superior of all donations because it can save someone's life. Most of the lives are lost due to blood loss during surgeries, accidents or cases where regular blood transfusion is required. These lives can be saved if adequate amount of blood is available. ब्लड डोनेशन हे सर्वश्रेष्ठ दान असं समजलं जातं कारण रक्तदान एखाद्याचा जीव वाचवू शकतो. जे काही वेगवेगळ्या केसेस असतात, ज्या काही सर्जरीज, ऑपरेशन, ऍक्सिडेंट्स, त्याचप्रमाणे ब्लड लॉस किंवा जे काही ट्रान्सफ्युजनच्या प्रोसेस असतात, अशा वेळी रक्त भेटणं किंवा रक्त मिळवणं हे खूप कठीण जातं. आणि जर एखाद्याचा जीव वाचत असेल आणि त्याला योग्य प्रमाणामध्ये रक्त भेटत असेल तर ते दान सर्वश्रेष्ठच असेल. बी, person with O blood group is considered as universal donor. O blood ग्रुपचा जो काही व्यक्ती असतो त्याला युनिव्हर्सल डोनर असं का म्हटलं जातं? याचं उत्तर आहे, पर्सन विथ O blood group is considered as universal donor because such as individual can donate blood to a person having any other blood group. O ब्लड ग्रुपचा जो काही व्यक्ती असतो तो त्याचं रक्त सर्व ब्लड ग्रुप असलेल्या व्यक्तींना दान करू शकतो, म्हणून त्याला युनिव्हर्सल डोनर असं म्हटलं जातं. नेक्स्ट, ई, फूड मस्ट हॅव लिमिटेड अमाऊंट ऑफ सॉल्ट्स. अन्नाला एखाद्या मर्यादेपर्यंतच मीठ असणं महत्वाचं असतं आणि याचं उत्तर आहे, फूड मस्ट हॅव लिमिटेड अमाऊंट ऑफ सॉल्ट as we require limited amounts of this in our body. Excessive salts in food can lead to accumulation of water in different parts of the body such as arms, legs, etc. and lead to edema. Too much salt leads to increase the blood pressure as well. आपल्या शरीराला प्रामुख्याने खूप कमी प्रमाणामध्ये मिठाची गरज असते आणि ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये जर आपण मिठाचं सेवन केलं तर त्याचा परिणाम म्हणून आपले हात आणि पाय याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण वाढू शकतं आणि आपल्याला इडिमा होऊ शकतो. इडिमा म्हणजे त्याच्यामध्ये पाय आणि हात हे वारंवार सुजतात आणि बऱ्याच वेळा मिठामुळे आपलं जे काही बीपी आहे, ब्लड प्रेशर आहे ते देखील वाढतं. इथे आपला चौथा प्रश्न संपतो. आता आपण पाचव्या प्रश्नाकडे वळूया. पाचवा प्रश्न आहे, आन्सर द फॉलोइंग क्वेश्चन्स इन युअर ओन वर्ड्स. खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या स्वतःच्या शब्दामध्ये द्या. पहिला प्रश्न आहे, ए, एक्सप्लेन द फंक्शनल कोरिलेशन ऑफ सर्क्युलेटरी सिस्टीम विथ रेस्पिरेटरी, डायजेस्टिव्ह अँड एक्सक्रिटरी सिस्टीम. जी काही सर्क्युलेटरी सिस्टीम आहे त्याचं कोरिलेशन रेस्पिरेटरी, डायजेस्टिव्ह आणि एक्सक्रिटरी सिस्टीम मध्ये कशा पद्धतीचं आहे ते इथे आपल्याला एक्सप्लेन करायचं आहे. आणि याचं उत्तर आहे, द फंक्शनल कोरिलेशन बिटवीन सर्क्युलेटरी सिस्टीम अँड रेस्पिरेटरी with respiratory, digestive and excretory system is as follows. We already know that during respiration, exchange of gases occurs in lungs. The respiratory system causes the diffusion of oxygen into blood and diffusion of CO2 out of the blood. The oxygen is then transported to the cell of the body via the circulatory system. आपल्याला अगोदरच माहित आहे की जी काही रेस्पिरेटरी सिस्टीम आहे त्याच्यामध्ये ऑक्सिजन आपल्या बॉडीच्या आतमध्ये घेतला जातो आणि डिफ्युजन या प्रोसेसच्या माध्यमातून तो ब्लड मध्ये मिसळला जातो आणि त्याचप्रमाणे ब्लड मधला जो काही CO2 आहे तो आउट ऑफ द बॉडी रिमूव्ह केला जातो आणि सर्क्युलेटरी सिस्टीमच्या मदतीने जे काही प्युअर ब्लड आहे तो होल बॉडीला सप्लाय करतो. तर आता डायजेस्टिव्ह सिस्टीमचं कोरिलेशन कशा पद्धतीने आहे पाहूया. द डायजेस्टिव्ह सिस्टीम इज रेस्पॉन्सिबल फॉर प्रोड्युसिंग न्यूट्रिएंट्स by breaking complex molecule into simpler ones. The circulatory system then transports these nutrients to different cells and tissues. ही जी काही डायजेस्टिव्ह सिस्टीम असते ती कॉम्प्लेक्स फूड मटेरियल्सला सिंपल फॉर्म मध्ये कन्वर्ट करत असते आणि जे काही सिंपल फॉर्म्स असतात त्यांचं सर्क्युलेशन करण्याचं, ट्रान्सपोर्टेशन करण्याचं काम
ही सर्क्युलेटरी सिस्टीम करत असते आणि एक्सक्रेटरी सिस्टीम ही त्याचे जे काही वेस्ट प्रोडक्ट्स आहेत त्याचे इलिमिनेशन करण्यासाठी मदत करत असते. त्याचप्रमाणे सर्क्युलेटरी सिस्टीम देखील वेस्ट प्रोडक्ट ट्रान्सपोर्ट करते आणि एक्सक्रेटरी सिस्टीम पर्यंत पोहोचवण्याचं काम करते. नेक्स्ट बी, एक्सप्लेन द स्ट्रक्चर अँड फंक्शन ऑफ ह्युमन ब्लड. ह्युमन ब्लडचं जे काही स्ट्रक्चर आहे आणि फंक्शन आहे ते इथे आपल्याला एक्सप्लेन करायचं आहे. Blood is a fluid connective tissue that flow in blood vessel. It is composed of two components, plasma and blood cells. Blood हा एक fluid connective tissue आहे जो की blood vessels द्वारे फ्लो करत असतो, वाहत असतो. त्याच्यामध्ये प्रामुख्याने प्लाझ्मा आणि ब्लड सेल्स असतात. Plasma is a yellowish colored fluid made up of water 90% and some dissolved nutrients, proteins, hormones and waste products. प्लाझ्मा हा थोडासा पिवळसर रंगाचा एक फ्लुइड पदार्थ असतो ज्याच्यामध्ये 90% पाणी असतं आणि बाकीच्या काही 10% प्रोटीन्स, हार्मोन्स, वेस्ट प्रोडक्ट्स, त्याचप्रमाणे न्यूट्रियन्स असे वेगवेगळे पदार्थ असतात. ब्लड कंटेन्स ऑफ 3 टाइप्स ऑफ ब्लड सेल्स. दीज आर RBCs, WBCs and platelets. रक्तामध्ये प्रामुख्याने 3 प्रकारच्या रक्तपेशी आढळतात. त्यातील पहिली आहे रेड ब्लड सेल्स. दे कंटेन अ रेड पिगमेंट कॉल्ड hemoglobin which transports oxygen to all body cells. Second, white blood cells. They fight against germs that enter the body, thus they protect the body from diseases. Third, platelets. When we get injured, bleeding stops after some time. This happens because of the activity of platelets which help in the clotting of blood. आता आपण ब्लडचं जे काही फंक्शन आहे ते पाहूया. फर्स्ट फंक्शन, इट ट्रान्सपोर्ट न्यूट्रिएंट्स अँड ऑक्सिजन टू द डिफरंट पार्ट्स ऑफ द बॉडी. सेकंड, इट ऑल्सो कॅरीज वेस्ट मटेरियल्स फ्रॉम द डिफरंट पार्ट्स ऑफ द बॉडी टू बी रिमूव्ड बाय द excretory organs. Second, chemical messengers like hormones are transported by the blood, protects the body from disease carrying germs, and the last function helps to maintain the constant body temperature. Next question C, explain the importance and need of blood donation. जे काही रक्तदान करण्याचं महत्त्व आहे आणि त्याची गरज काय आहे ते इथे आपल्याला एक्सप्लेन करायचंय आणि याचं उत्तर आहे ब्लड डोनेशन इज वन ऑफ द बिगेस्ट डोनेशन ऑफ एन इंडिव्हिज्युअल्स टुवर्ड्स देअर सोसायटी. रक्तदान ही समाजातील सर्वश्रेष्ठ दान असतं. Blood loss can occur under circumstances of accidents, during surgeries or in case of disease which require blood transfusion. जे काही ब्लड लॉस होतात अशा केसेसमध्ये, अपघातांमध्ये, वेगवेगळ्या सर्जरीजमध्ये किंवा वेगवेगळ्या आजारांमध्ये रक्ताची गरज पडते. खूप मोठ्या प्रमाणामध्ये रक्त जर उपलब्ध असेल तर खूप लोकांचे जीवन वाचवले जाऊ शकते आणि याच्यामुळे जो काही रक्तदान करणारा व्यक्ती आहे त्याला त्याच्यावरती काहीच परिणाम होत नाही. तो जवळजवळ 24 तासामध्ये लवकरात लवकर बरा होऊन जातो. This donated blood can be stored and used as and when the requirement arises. हे जे काही डोनेट केलेलं ब्लड असतं ते साठवलं जातं आणि जेव्हा केव्हा त्याची गरज आहे तेव्हा ते वापरले जातं. इथे आपला 5वा प्रश्न संपतो. आता आपण 6व्या फरक स्पष्ट करा. A, arteries and veins. First point, from the arteries carries blood towards the organs and away from heart. Veins carries blood towards heart and away from organs. Second point, carries fully oxygenated blood from arteries. Veins carries deoxygenated and CO2 enriched blood. Arteries, blood flows with high pressure and jerks. In veins, blood flows with low pressure and smoothly. Arteries have no walls. Veins have walls to prevent backflow of blood. Walls of arteries are elastic and the walls of veins are non-elastic. Arteries are deeply placed or veins are superficial. Arteries are branched and decreases in size. Veins unites and increases in size. Arteries can constrict and dilate. Veins cannot constrict.
Arteries have thick and muscular walls. Veins have thin and less muscular walls. Arteries have smallest artery is called arteriole. Smallest vein is called venuses. Next be external and internal respiration. First point from the external respiration. It occurs between the body and external environment. Internal respiration occurs at the cellular level. External respiration is a mechanical process. Internal respiration is a chemical process. External respiration voluntary and involuntary action, but the internal respiration is involuntary action. इथे आपला 6वा प्रश्न संपतो. आता आपण 7व्या प्रश्नाकडे वळूया. 7वा प्रश्न आहे which health parameters of blood donor should be checked. जे काही रक्तदान करणारी व्यक्ती आहे त्याच्या आरोग्याचे कोणते कोणते पॅरामीटर्स हे तपासले गेले पाहिजेत. याचे उत्तर आहे द फॉलोइंग पॅरामीटर्स ऑफ ब्लड डोनर्स हॅव टू बी चेक्ड प्रायर ब्लड डोनेशन्स. रक्तदान करण्यापूर्वी रक्तदान करणाऱ्या व्यक्तीच्या खालील आरोग्याचे पॅरामीटर्स तपासले गेले पाहिजेत. फर्स्ट एज. देर इज अ सेट एज बिफोर विच अँड आफ्टर विच ब्लड डोनेशन कॅन बी डन or not respectively. Second, weight of individual is also an important factor as underweight individuals are not allowed to donate blood. In underweight individuals, the likelihood of having a reaction such as dizziness and fainting following donation are higher. Third, heart, lung and blood diseases. Donors are inquired about any prior history of heart, lung or blood diseases. People with heart diseases, heart valve conditions, irregular heartbeat, diseases of the blood vessels in the brain, heart failure, and certain lung conditions may be excluded from blood donation. Certain blood diseases such as iron deficiency, anemia, or chronic leukemia may also lead to exclusion. Fourth, other medical conditions. Any other medical conditions such as diabetes, hypertension, fever, etc. are also checked before blood donation. Fifth, recent surgery. People with recent surgery are not allowed for donating blood. However, after an year of surgery, they can donate blood, but only if healing is complete and they have resumed full activity. Sixth, pregnancy. Women who are pregnant are not permitted to donate blood during pregnancy for 6 weeks after the pregnancy ends. इथे आपला 7वा प्रश्न संपतो. आता आपण 8व्या प्रश्नाकडे वळूया. 8वा प्रश्न आहे fill in the blanks using appropriate words in the given bracket. इथे ब्रॅकेट मध्ये म्हणजे कंसामध्ये काही शब्द दिले गेले आहेत. त्यांच्यापैकी योग्य शब्द निवडा आणि खालील रिकाम्या जागा पूर्ण करा. A. RBCs of the blood contain hemoglobin and iron compound. B. Diaphragm is present between the thoracic and abdominal cavity. C. Cardiac muscles are involuntary. pH of oxygenated blood is alkaline. E. Product of RBCs occur in red bone marrow. इथे आपला 8वा प्रश्न संपतो. आता आपण 9व्या प्रश्नाकडे वळूया. 9वा प्रश्न आहे find odd one out. खालील वेगळा कोण आहे ते ओळखा. A, O, K, A, B and B. K is the odd one out because it is an inorganic ion while rest of the 4 are types of blood groups. B. Blood plasma, platelets, blood transfusion, blood corpuscles. Odd one out is blood transfusion because it is a technique for transferring of blood from donor to recipient. Rest of the 3 are components of blood. C. Trachea, alveoli, diaphragm, capillaries because it is a part of a circulatory system while rest of the 3 parts of respiratory system. D. Neutrophils, globulins, albumins, prothrombin. Neutrophils are the odd one out because they are a type of blood cells. Rest of 3 are components of the plasma. इथे आपला 9वा प्रश्न संपतो. आता आपण 10व्या प्रश्नाकडे वळूया. Read the following paragraph and identify the disease. Answer. From the above mentioned symptoms,
It seems like the child is suffering from some kind of respiratory disorder, circulatory disorder. He has a problem in breathing and his nails have become blue, which means there is a low level or lack of oxygen circulating in the red blood cells. It is known as cyanosis. It occurs when enough oxygen is not present in blood, thus making the skin or membrane below the skin turn पर्पलिश ब्लू. इथे आपला 10वा प्रश्न संपतो. आता आपण 11व्या प्रश्नाकडे वळूया. 11वा प्रश्न आहे, युअर नेबरिंग अंकल हॅज बीन डायग्नोज्ड विथ हायपरटेन्शन. व्हॉट शुड ही डू टू कीप हिज ब्लड प्रेशर विदिन नॉर्मल रेंज. तुमचे जे काही शेजारचे काका आहेत त्यांना उच्च रक्तदाब झाला आहे, तर त्यांचं जे काही ब्लड प्रेशर आहे ते मेंटेन ठेवण्यासाठी त्यांनी काय बरं केलं पाहिजे. याचा आन्सर आहे, द फॉलोइंग मेथड्स कॅन बी अडॉप्टेड to keep the blood pressure within normal range. First, lose the extra weight. Second, exercise or do yoga regularly. Third, eat a healthy balanced diet containing fruits and vegetables. Fourth, reduce the amount of salt in food. Fifth, avoid alcohol and smoking. Sixth, reduce the amount of stress by indulging in your favorite activities. And the last, regular monitoring of ब्लड प्रेशर. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे आपला 11 चॅप्टरचा एक्सरसाइज संपतो. याप्रमाणेच पुढील चॅप्टर्सचे एक्सरसाइजचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट मध्ये जावे लागेल. तिथे तुम्हाला 8th स्टँडर्ड सायन्स या फोल्डर मध्ये सर्व व्हिडिओज मिळतील. पाहायला विसरू नका. धन्यवाद. थँक्स फॉर वॉचिंग व्हिडिओ. जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे अपडेट भेटतील. आणि शेअर करायला विसरू नका, कारण जशी तुम्हाला मदत झाली तशी इतरांना पण होऊ द्या. थँक्यू एव्हरीवन.